प्रेम कविता. मी जराही पटलो नाही. माझ्या साध्या वागण्यात तुला राम दिसला नाही. माझ्या साध्या वागण्यात तुला राम दिसला नाही. गबाळ्या सदऱ्या आतील तुला श्याम समजला नाही. गबाळ्या सदऱ्या आतील तुला श्याम समजला नाही. सूट बूट पाहून इतरांची त्यावर तू फिदा. सूट बूट पाहून इतरांची त्यावर तू फिदा. साध्या चपलेमधला तुझा हिरोज कळला नाही. साध्या चपलेमधला तुझा हिरोज कळला नाही. जवळून जायचीस माझ्या पण नजर दुसरीकडे. जवळून जायचीस माझ्या पण नजर दुसरीकडे. माझ्या ओठाला ओठ तू कधीच लावला नाही. माझ्या ओठाला ओठ तू कधीच लावला नाही. निकालात झालीस झिरो मीच ठरलो हिरो. निकालात झालीस झिरो मीच ठरलो हिरो. साध्या पॅन्टमधला मी जराही पटलो नाही. साध्या पॅन्टमधला मी जराही पटलो नाही. मग तुझाच प्रेम संदेश आला. तुला मी आवडावं म्हणून पुस्तक हातात घेतलं. तुला मी आवडावं म्हणून पुस्तक हातात घेतलं. काहीच समजत नव्हतं शेवटी फेकूनच मी दिलं. काहीच समजत नव्हतं शेवटी फेकूनच मी दिलं. तुला मी आवडावं म्हणून गाणेही मी शिकलो. तुला मी आवडावं म्हणून गाणे मी शिकलो. गळाच कर्कश होता शेवटी गायनच मी सोडलं. गळाच कर्कश होता शेवटी गायनच मी सोडलं. तुला मी आवडावं म्हणून खूप अभ्यास केला. तुला मी आवडावं म्हणून खूप अभ्यास केला. तुझेच गुण जास्त तिथेही घोडा अडला. तुझेच गुण जास्त तिथेही घोडा अडला. मग मीच मला आवडावं म्हणून काम जोमात केला. मग मीच मला आवडावं म्हणून काम जोमात केला. यशस्वी मी ठरलो मग तुझाच संदेश आला. यशस्वी मी ठरलो मग तुझाच संदेश आला. प्रेम कविता. म्हटलो बघ तू आपला भरतार. म्हटलो बघ तू आपला भरतार. शाळेत जाते वेळी तुझ्या मागे पुढे असायचो. शाळेत जाते वेळी तुझ्या मागे पुढे असायचो. जणू पृथ्वी तू ग चंद्रासारखं घुमायचो. जणू पृथ्वी तू ग चंद्रासारखं घुमायचो. तुझे शरीर सुडोल तुझ्या वस्तू अनमोल. तुझे शरीर सुडोल तुझ्या वस्तू अनमोल. अरे म्हणून हाक तुझी करत होतीस घायाळ. अरे म्हणून हाक तुझी करत होती घायाळ. एकदा शाळेत जात होतो मुसळधार पावसात भिजत होतो. एकदा शाळेत जात होतो मुसळधार पावसात भिजत होतो. तुझ्या छत्रीत आलो होतो दोघेही कसे भिजलो होतो. तुझ्या छत्रीत आलो होतो दोघेही कसे भिजलो होतो. तुझे लग्न लवकर होणार ध्येय माझे मी केव्हा गाठणार. तुझे लग्न लवकर होणार ध्येय माझे मी केव्हा गाठणार. माझे लग्न होईल उशिरा म्हटलो बघू तू आता आपला भरतार. माझे लग्न होईल उशिरा म्हटलो बघू तू आपला भरतार. धन्यवाद. तारुण्याचे तरंग या पुस्तकातून कवी पालीचंद बेसेन सर यांच्या कविता.